Audio Jungle. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान राजगृह येथे अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड केल्याप्रकरणी गुन्हेगार यांना अटक करण्यात यावी चे निवेदन मानोरा पोलीस स्टेशनला देण्यात आले। तसेच या घटनेचा निषेध करून जाहीर निषेध निवेदन तहसीलदार मानोरा यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले। विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मुंबई येथील निवासस्थान असलेले राजगृह येथे काल सायंकाळी 2 अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली। यात घराच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचीही तोडफोड करण्यात आली। तसेच घराच्या काचावरही दगडफेक करण्यात आली। यात घरातील कुंड्यांचे नुकसान झाले आहे। मुंबई येथील राजगृह हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुस्तकांसाठी हे घर बांधले होते। जगभरातील आंबेडकर अनुयायी येथे दररोज भेटीला येत असतात। आंबेडकर अनुयायी यांच्यासाठी हे महत्त्वपूर्ण स्थान आहे। काल सायंकाळी 2 माथेफिरूंनी हा प्रकार केला, त्याचा जाहीर निषेध करून आरोपी यांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली जात असून विविध सामाजिक संघटना तसेच वंचित बहुजन आघाडी मानोरा यांच्याकडून मुख्यमंत्री यांना तहसीलदार मार्फत यांच्या निवेदन देण्यात आले। मानोरासह पुसद उमरखेड येथेही राजगृहावर केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करून निवेदन देण्यात आले। तर मुंबई येथे जमाते इस्लामी हिंदचे महाराष्ट्र अध्यक्ष रिजवानुर रहमान खान यांनी घटनेचा निषेध व निंदा करून आरोपी यांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली। विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान असलेले राजगृहावर समाजकंटकांनी केलेल्या भ्याड हल्ल्याबाबत ययाती मनोहरराव नाईक यांनी जाहीर निषेध नोंदविला आहे। तर उमरखेड येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल काळबांडे सर यांनी उमरखेडचे उपविभागीय अधिकारी स्वप्नील कोपंडी साहेब यांना निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध नोंदविला आहे।